गाईज, आज आपण बघणार आहोत मॅगी कशी बनवायची। आपण आज बघणार आहोत त्या मॅगीचं साहित्य। तर गाईज, पहिला आपण एक पातेलं घेऊयात, त्यानंतर मॅगी घेऊयात, त्याच्यामध्ये मसाला असतो ते घेऊयात, त्यानंतर आपण पाणी घेऊयात ग्लास भरून, लाइटर। तर आता आपण कढई गॅसवर ठेवून घेऊयात। तर हे बघा, आपण कढई गॅसवर ठेवून घेऊया। तर काही बघा, आपण चालू करूया। आपल्याला बारीक ह्याच्यावर ठेवायचं आहे, त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि ग्लास भरून ओतायचं। त्यानंतर पाणीला उकळू द्यायचं। तर गाईज, आपण तेल सुद्धा घेऊया थोडंसं, एक चमच्यावर थोडंसं आपलं टाकायचं आहे, हे इतकं। तर गाईज आपण टाकूया, हे बघा गाईज, मी टाकलेलं आहे। तर गाईज, तर आपल्याला फास्ट गॅस करून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करा व्हिडिओला। हे बघा, पाण्याला उकळी थोडी थोडी येईल। तर हे बघा गाईज, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे। अजून थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे। हे बघा गाईज, येत आहे उकळी। तर गाईज, आता उकळी आलेली आहे। तर आपण आता मॅगी टाकून घेऊ। हे बघा, ही मॅगी आपण आता हे बघा गाईज, मी मॅगी घेतलेली आहे। ही मॅगी आपण ह्याच्यात टाकून घेऊया। टाकलेली आहे मॅगी, आणि ह्याच्यामध्ये जे चुरा असतो तो देखील टाकू। हे बघा गाईज, असं आपल्याला टाकायचं आहे। त्यानंतर आपण मसाला फोडून घेऊया। मसाला आपल्याला मसाला फोडायचा आहे। तर हे बघा, मसाला मी फोडून घेतलेला आहे। आता आपण टाकूया। मसाला फोडला आहे मी। हे बघा गाईज, आपल्याला असा मसाला टाकायचा आहे। तर गाईज, आपण हलवून घेऊयात आता। हे मसाला टाकलेला आहे मी। हे बघा, आपल्याला हलवून घ्यायचं आहे असं। मसाला चांगला मिक्स व्हायला पाहिजे। हे बघा गाईज, आपण गॅसला फास्ट करूया। हे बघा, आपल्याला स्पून इथेच ठेवूया। तर गाईज, मॅगी म्हणते। तर गाईज, आपली मॅगी झालेली आहे तयार। तर आता आपण बघून घेऊया। तर हे बघा गाईज, आपली अशा प्रकारे मॅगी आपली तयार झालेली आहे। तर आपण आता गॅस बंद करूया। तर हे बघा गाईज, आपली मॅगी तयार आहे। लाईक, शेअर, कमेंट करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा। बाय।